मी पण मेबी तोडलंय वरती वॉलेट आहे ना. मसाला आहे वेगळा. अरे पूर्ण सगळं शिकायला लागतं का तुला? बोलीच काही सांगितलं लगेच बोल. तेल टाकायला लागेल. बरोबर आहे मसाले बघा. दही टाकतात ना रे. अरे तेही पण आपल्या रेसिपी वेगळी आहे ना. ते खरंच आग होत. आग मिरची टाकल्यावर जाऊ दे त्याला पण खूप जास्त हे लावता हँड वॉश होती. कोणत्या पावडत नाही ह्याच्यात बिर्याणी टाकली सगळे कांदे आंबून दिले. क्लोजअप घे. क्लोजअप घे. इथं ह्याचं माझा क्लोजअप. याचा क्लोजअप घे. फोटो काढू का? अरे बाळा ब्लॉगर कैसा ब्लॉगर बनेगा. मारता पोरा इकडे. मेरे को भी लेना. मेरे को हाताने टाकतो. 1 मिनिट थांबा. टाकतो बरोबर. पकड. प्लान
बघून पळेल तुझं. गोल गोल आता विचार पावडर लावली. बोल ना तुला कुठला आता तुझं नाव बोल ना. बरोबर आहे. बोल बोलते चौथा बोलू दे बोलू दे. एवढं कर सोड. जाऊ दे बाकी सोड. हेलो गाइस, जामुन ले लो. एकदम खाली टाकलं ना. मैं रात बता कैसे करे बात, आसमां की छत पर कर ले छोटी मुलाकात. याद थारी आवे मन नींद नहीं आवे, दिल जी गुस्सा सीटियां बजावे.